नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आज 8 मार्च महिला जागतिक दिस. समस्त महिला कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलातर्फे जागतिक महिला दिसानिमित्तान हार्दिक शुभेच्छा. आतपळ्या आयचे खबरो. कारवार अंकोला क्षेत्राच्या आमदाराक धमकी. रहस्य उघड केले आमदार रुपाली नाईक. कारवार आपल्या जीवाची धमकी घालून भिवंडेचे प्रयत्न करतात असे आज कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार रुपाली नाईक हेमी बुधवार 8 मार्चाक कारवार पत्रिका भवनात प्रसार माध्यमाकडेन उलयताले. गेले काही दिवसांच्यान हे प्रकार घडते आसात. आपण आपल्याला दैनंदिन कामावेल्यान रात्रीन घर पावतात विद्युत संपर्क काडचे प्रकार हाल्ली घडते आसात. खंय भायर गेले कडेन परराज्याची नोंदणी आशिल्ली वाहनां आपल्या वाहना फाटल्यान पाठलाग करतात. आपल्याला गाडयेक धक्क दिवचे प्रयत्न करतात. हेज बद्दल वरिष्ठ अधिकाऱ्याक तक्रार केल्ली आसा. एसपीक आणि गृहमंत्र्याक कळयिल्लें आसा. अशी भंय घातल्यार आपण राजकारणांतल्यान फाटी सरतले अशी जर विरोधकाली समज उरत तर ती खोटी समज आसा. आपण भिवची ना. आपल्याक खूप विरोधी लोक आसात. आपल्याला आमदार अवधीत केल्ली अभिवृद्धीची कामां पळोवन तेमकां सहन जावन ते पोट तिडकीन असली कृत्य करतात अशें तेमी सांगले. तेमी आपल्याक मान उडयत जाल्यार मान उडोवं. केन्ना तरी मरचेच आसा. आपणा जे कितें ह्या क्षेत्राची अभिवृद्धी करची आसा ती अभिवृद्धी करूनच मरतले अशें रुपाली नाईक हेमी विरोधकाक कडक इशारो दिलो. जसं या माजाळी गावात होळी उत्सव मनयतात तसंच करमरीच्या दिसाक महासती देवीलो खास असो उत्सव एक विशिष्ट पद्धतीत साजरो करची पद्धत या गावात असा. हो उत्सव करमर सरील दिवस सुरू जाता आणि 2 दिवस पर्यंत संपन्न जाता. माजाळीच्या ग्रामदेवालो परिवार देव देवतांचं महासती देवी ही एक परिवारातली देवी. ग्रामदेवाच्या देवस्थाना लागीं विघ्नेशालया पेडा बाजून महासती फोंड म्हणून एक जागा असा. त्या जाग्यार महासती देवीचो आकार असा. त्या आकाराच्या रूपाक सगळे भक्त अनादिकालाच्यान महासती देवी मानत आयलात आणि ही महासती देवी भक्ताक संकटाक तात्काळ पावता ही पूर्वजापासूनची आख्यायिका आणि विश्वास भक्ताक असा. या महासती देवीलो उत्सव म्हणल्यार श्री रामनाथ देवाला कुळाव्यापैकी जसं या माजाळी गावात होळी उत्सव मनयतात तसंच करमरीच्या दिसाक महासती देवीलो खास असो उत्सव एक विशिष्ट पद्धतीत साजरो करची पद्धत या गावात असा. हो उत्सव करमर सरील दिवस सुरू जाता आणि 2 दिवस पर्यंत संपन्न जाता. माजाळीच्या ग्रामदेवालो परिवार देव देवतांचं महासती देवी ही एक परिवारातली देवी. ग्रामदेवाच्या देवस्थाना लागीं विघ्नेशालया पेडा बाजून महासती फोंड म्हणून एक जागा असा. त्या जाग्यार महासती देवीचो आकार असा. त्या आकाराच्या रूपाक सगळे भक्त अनादिकालाच्यान महासती देवी मानत आयलात आणि ही महासती देवी भक्ताक संकटाक तात्काळ पावता ही पूर्वजापासूनची आख्यायिका आणि विश्वास भक्ताक असा. या महासती देवीलो उत्सव म्हणल्यार श्री रामनाथ देवाला कुळाव्यापैकी वारीक समाजातल्या ठराविक समाजातले 2 आकवार चल्याक म्हणल्यार लग्न जायन जाल्ले कुमार चले हेमका 2 दिवस उपवास पाळणं. माजाळीच्या शांतालय मांडार या जाग्यार करमरी सैल दिवस होर्न एकट्याक पुरुष वेश आणि एकट्याक बायल वेश करून तेमगेले फाटी लागून त्या मांडार चलत येयल्या प्रथेप्रमाणे लग्न करतात आणि त्या स्त्री जाल्ल्या मंगळसूत्र सुद्धा बांधतात आणि देवीचे रूप मानून थिंच्यान आधारान घरा वचून लोकाल इच्छेप्रमाणे तेमगेली कसली मागणी उरल्यार तशी त्या देवाकडे सांगणी घालतात आणि प्रत्येक जण आपापल्या अंगणात हे देव येई त्यांना मनातली इच्छा मागून घेतात. या देवाबरोबर श्री रामनाथ देवाचे कुळावी वारीक देवळी कोमरपंत आणि इतर ठराविक समाजाचे लोक उरतात आणि ते वाजत गाजत प्रत्येकाल्या दारात वयतात आणि भक्त सुद्धा आपल्याला घरा हे देव केन्ना पावतले म्हणून उत्सुकतेन वाट पळयते रावतात. कारण या दोघात देवी श्री रामनाथाले रूप पळयल उरता. हे दोघी म्हणल्यार ईश्वर पार्वती किंवा विष्णू लक्ष्मीले रूप असे समजून प्रत्येकाल्या अंगणात पावल की ते घरकार आदरान आणि भक्तीपूर्वक नमस्कार करून स्वागत करतात. मागीर त्या घरातली सवाशीण तेमकां दोघांकूय बसवून अंगणात कुकूम हळद लावून स्त्रीक फूट भरता. काही लोक पाना विडो कपडे मिठाई पैसे अशें कितें तरी दितात. काही जण तेंचे बरोबर गेल्ल्याक मध्य बी दितात, फळ वस्तू दितात. बाकी लोकांनी जरी कितें खायले तरी हे दोघी देव देवी जाल्ले मात्र उपासूच पाळील उरता.
नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार गोकर्ण कुडले बिचार 5 प्रवाशाक बुडता बुडता वाचयले कुमटा कारवार जिल्ह्याच्या कुमटा गोकर्ण कुडले बिचार हुबळी आणि हावेरीच्यान प्रवाशाक येयल्या प्रवाशाले समुद्रात बुडता बुडता लाईफ गार्डान वाचवून सुरक्षित किनाऱ्यार हाडिल्ली घटना आज घडली प्रवाशी पैकी हावेरी जिल्ह्याचे अमन 32 वर्षा नवाज 31 वर्ष अभिषेक 30 वर्ष तर हुबळी प्रवासी वरदराज 22 वर्ष संजय कुमार 22 वर्ष अशी रक्षण केल्ल्या प्रवाशाली नावां प्रवासी मित्र शेखर पुजारी लाईफगार्ड नवी नंबीक आणि नागेंद्र हे मी रक्षण केले गोकर्ण पोलीस ठाण्यार या घटनेची नोंद झाला फळाच्या वाहनात गोमांस व्हरच्या वाहन चालकाक मुद्देमालासकट अटक भटकळ कारवार जिल्ह्याच्या भटकळ शिराली चेकपोस्टार फळाच्या वाहनांतल्यान गोमांस व्हरतना रंगेहात सापडिल्ल्यान मोहम्मद सलीम या वाहन चालकाक पोलिसांन मालासकट अटक केल्ली घटना आज घडली या वाहनात 60 किलो बेकायदेशीर मांस आशिल्ले अशें कळला भटकळ ग्रामीण पोलीस ठाण्यार या प्रकरणाची तक्रार दाखल जाला अशें प्रसार माध्यमाक कळयला इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा धन्यवाद।